हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सूर्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. तर आता वाजले सकाळचे 7 आणि थंडीसुद्धा खूप पडायला लागली आहे कोकणामध्ये. सकाळची उठून ना कामंसुद्धा होत नाही हाताने, एवढी थंडी पडते. तर ठीक आहे, काही असलं तरी कामंही कराव्याच लागतात. आणि आता ना मी चहा ठेवलाय. तर चहा वगैरे घेणार, त्यानंतर बाकीची कामं, वाड्यातली वगैरे सगळी कामं झाले, दूध वगैरे काढून. गाईंना आंबवण देऊन झालंय आणि आता गायी गेल्यात चरायला. त्यांना जरा ना लवकर सोडण्याचा प्रयत्न करतो, कारण की त्या लवकर घरी येतात, ऊन असतं त्यामुळे. आणि माशा त्यांना ना त्रास देतात ॲक्च्युली बाहेर सकाळच्या वेळेला. संध्याकाळच्या वेळेला ना ते भरपूर लेटपर्यंत चरतात. म्हणून जास्तीत जास्त लवकर जातील हा आमचा प्रयत्न असतो. तर सुयोगनी सगळी कामं आटपली आहेत, वाड्यातली तरी. मला आता इकडची घरातली सगळी आवरायची आहेत. तर सर्वात आधी मी चहा घेणार, त्यानंतर मग बाकीची कामं आवरणार. आज आम्हाला जायचंय बाहेर, कारण बाहेरची ना बरीचशी कामं पेंडिंग आहेत. तर एवढ्या दिवसात ना ती करायला मिळत नव्हती. तर ते आज जाऊन करणार आहोत. कारण आम्हाला भाजी वगैरे पण पेरायची होती. त्यात थोडीफार ना बियाणं सुद्धा आणायची आहेत, कारण की आमच्याकडे थोडीच आणलेली होती नेमकीच. तर ती मी पेरली आहेत आणि ते पेरताना वगैरे ना मी व्हिडिओ नाही बनवलाय. तर कोणती कोणती बियाणं पेरले ते मी तुम्हाला नंतर दाखवते. इथे मी तांदूळ टाकलेत, पक्षी येतात ना भरपूर म्हणून, कारण आता कोंबड्या तर आपल्या नाही आहेत. कोंबड्यांचा ॲक्चुअली ज्या काही कोंबड्या आमच्याकडे होत्या ना, कारण आपल्याला कमेंट येतात की कोंबड्या वगैरे दाखवा. तर आता सध्याला कोंबड्या नाही आहेत. ज्या होत्या त्या सगळ्या विकल्या आणि आता आम्ही पिल्लं वगैरे आणणार आहोत. तेच मी सुयोगना सांगतेय की आपण आणूया करून. कारण आम्हाला पण ना ते असं खाली-खाली वाटते एखादं काय गोष्ट नसली की, कारण आता सवय झाली आहे. कोंबड्यांची, बकऱ्यांची, गुरांची, मांजर तर काय असतात. पण ती पण दिवसभर नसली की असं वाटतं की काहीतरी कमी आहे. तसं कोंबड्यांचं पण, कारण ह्या आपल्या अंगणात फिरत असायच्या. तर आता ना सर्व असं रिकामी वाटतंय. तर आता आणणार आहोत सकाळचा पहिलाच कोरा चहा. ह्यांची गाडी पण थंड पडली आहे थंडीमुळे. गाडी पण थंड पडली. हा हा, ते गुरांमुळे करावं लागतं ना. आणि ह्या आमच्या केळीला ना पाणी भरपूर मिळते. गाडीचं पण ना काम निघालंय, तर त्यासाठी पण आज जायचंय, कारण गाडीनं आवाज भरपूर करते. आणि मुंबईला असताना ना एवढी खराब नव्हती झालेली, पण इथे कसं रस्ते वगैरे खराब असतात ना गावच्या ठिकाणी. आणि मेन म्हणजे आम्ही काजूमध्ये वगैरे घेऊन जातो ना आमच्या बागेत, तर तिकडे जरा ती पायवाट आहे. अ, तर अशी म्हणजे मातीची वगैरे आहे आणि खड्डे वगैरे तिथे आहेत भरपूर, त्यामुळे ना ती गाडी जास्तच खराब झाली. तर ते गाडीचं पण काम आहे करायचं, तर ते पण करायला जाणार आहोत. आज बराच उशीर होणार आहे बाहेर. दव पडलंय ना, त्यामुळे सगळीकडे बघा ओलं झालंय. तर इकडे ना पहिल्याच वाफ्यामध्ये मी पेरलेलं आहे काकडी. तर काकडीचं बियाणं जेवढ्या काकड्या टाकलेल्या ना तेवढं सगळ्या रुजून आलं. आणि पुढच्या वाफ्यांमध्ये ना, जसं पावसाळी भाजी पेरली होती ना, इथे पडवळ होतं, इथे दोडका. तसेच मी काल पण तेच केलंय, पडवळ आणि दोडका त्या वाफ्यामध्ये ते बियाणं सर्व टाकलंय. फक्त थोडंफार चेंजेस केलंय, म्हणजे या पुढच्या वाफ्यामध्ये जिथे करांदे होते तिकडे मी काय टाकलंय बरं, पडवळ टाकलंय, सॉरी दुधी टाकलंय. आणि जो गावठी बियाणं आपण टाकली होती ना, तिकडे मी टाकलंय गावठी पडवळ. अजून बरंचसं पेरायचं आहे, भेंडी खूप काय काय आहे. आणि त्या साईडला बघूया, ही सगळी लाकडं पण उचलायची जातं. इकडे पालेभाज्या आहेत आपल्या. तर अर्धेच वाफे केलेत, कारण ना थोडा गॅप ठेवून अर्ध्या वाफ्यांमध्ये पुन्हा पालेभाजीच पेरणार आहोत. तर इथे आहे लाल माठ. तर लाल माठ सुद्धा उगवून आलेले आहे बघ. अजून थोडा वर आला ना की प्रॉपर दिसेल तुम्हाला. आणि त्या वाफ्यामध्ये हिरवा माठ आहे. हा बघा हिरवा माठ. कारण की ना पालेभाज्यांना खूप गिराईक असतात थंडीत, उन्हाळ्यात वगैरे. तर आमचं हे रुटीन आता चालूच राहणार आहे पालेभाजी पेरण्याचं. आणि बाकी काय आपल्या फळभाज्या वगैरे त्या आहेतच.
तर गॅप ठेवून ठेवून करण्यामागचं कारण हेच आहे की एक वाफा जर संपत आला तर दुसरा वाफा आपल्याकडे म्हणजे दुसऱ्या वाफ्याची साईड आपल्याकडे तोपर्यंत तयार होते, म्हणून तो थोडा गॅप ठेवलाय. मागे आहे केळी, केळी पण ना खूप उंच झालेत आणि बाजूला जे कोंब आलेत ना ते आम्ही ठेवून दिलेत, कारण की ते काढत नाही, ते कोणच नाही काढत तसं. काही जण म्हणजे एका सबस्क्रायबरने आपल्याला सांगितलं होतं की ते काढा, म्हणजे जी पहिली तुम्ही केळी लावलेली आहे ना त्याला केळी जरा लवकर पकडतील. पण काय होतं, जर सगळे कोंब जर काढत बसलो तर ती एकच केळी, तिला केळी पकडल्यानंतर परत ती केळी तोडूनच टाकायची. मग परत काय आपण वेगळी नाही लावू शकत ना. त्यामुळे ते बाजूला जे कोंब आले आहेत ना ते ठेवणं गरजेचंच आहे. कारण की एक मधली केळी तोडली तर बाकीच्या तरी केळी आपल्याला मोठ्या होतात आणि त्यापासून सुद्धा केळी मिळतात. म्हणून आम्ही ठेवून दिलंय ते. आणि आम्ही ना सगळीकडेच अशी केळी नाही केली आहेत. कारण प्रत्येक प्रकारच्या भाज्या आम्हाला सेल करायच्या असतात, स्वतःला घरात यूज करायच्या असतात. फक्त केळी एवढी कोण खाणार आहे? आणि तसं पण ती माकडं काय केळी ठेवतच नाही. आणि आपली कामं आता उन्हाळा चालू झाला की सीझनला आपली काजू आंब्याची बाग तिकडे पण जावं लागतं. बाग म्हणजे काजूची बाग आहे, आंब्याची झाडं काही थोडीफारच आहेत आमची. तर तिथे पण लक्ष द्यावं लागतं. त्यावेळेला मग इथे कोणी नसतं, मग केळी वगैरे राहणार नाहीत. त्यामुळे आम्ही ना थोडी केली, जास्त नको. कारण की केळी काही विकण्याच्या हिशोबाने केली नाही, ती काय आपल्या घरामध्ये किंवा इकडे-तिकडे देऊन ती जमतातच. पण भाजी मेन केली आहे ती विकण्याच्या हिशोबाने पण केली आहे, घरात पण यूज होतात. आणि माऊ आली बघा. माऊला पण आमच्या बरं नव्हतं. ॲक्च्युली तुम्हाला भाजी वगैरे पेळताना मी दाखवलं नाही आणि एवढे दिवस व्हिडिओ पण आले नव्हते. 8 दिवस जास्तच होऊन गेले असतील. कारण माझी तब्येत पण बरी नव्हती. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून जाणवत असेलच की माझी तब्येत वगैरे बरी नव्हतीच म्हणून. कारण उन्हाळ्याचं मला खूप गरम होत होतं ना, आता ऑक्टोबर हीट होतं, तर मला ना खूप त्रास होत होता. आणि सगळं एकात एक सगळं दुखणं चालू होतं माझं. मुंबईवरून आल्यापासून तरी माझं ना चालूच आहे. माहीत नाही हवामान चेंज झालं त्यामुळे की काय. पण आहे त्रास सगळा. पण आता मला कालपासून जरा बरं वाटतंय. आणि आमची एक गाय, ती पण तिचं तर मी तुम्हाला मागे सांगितलंच होतं की तिला पण बरं नव्हतं. त्यात आता एका बकरीच्या पायाला थोडं हे झालंय, कोणा झालाय असं. माऊ माझी मध्येच आजारी होती. आमचं असं सतत ना चालूच आहे. माहीत नाही काय पाठी लागलाय ते. आणि मी शक्यतो सहसा अशी आजारी पडत नाही आणि मला ते लोळत बसायला आवडत पण नाही. तो म्हणजे असं दुखलं-खुकलं की मला असं फ्रेश बरं वाटतं, कारण मला ना माझी कामं राहिलेली असतात त्यामुळे. तर आता पण 8 दिवस माझं सतत तेच होत होतं की बाहेरची कामं राहिलेत आणि हे पण नव्हते. हे पण बाहेर आता कामानिमित्त असायचे. तर मी एकटीला करणं मला काही शक्य नव्हतं आणि त्यातनं माझी इच्छा पण नव्हती की व्हिडिओ बनवायची ताकदच नव्हती माझ्यात, की व्हिडिओ बनवायचं किंवा काय करायचं. म्हणून मी एवढे दिवस व्हिडिओ नाही बनवले. पण कालपासून मला जरा बरं वाटतंय. तर मी कालपासून भाजी वगैरे पेरायला पण घेतलेली. त्याच्यामध्येच काल थोडी पेरली, त्याच्यामध्ये जरा आजारपणात थोडी पेरली होती. की पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे थोडं काम तर करावं लागतंच. तर ते सर्व केलेलं आहे आणि आता कालपासून जरा बरं वाटतंय. तर आता फ्रेश आहे मी. थोडाफार आहे थकवा, पण ओके. हां, थंडी लागते. थंडी लागते तुला? माऊला आमच्या थंडी लागते. तो कशा मुरमुरती माऊ. आवाज करते. आमची लक्ष्मी बघा. इकडे आहे चिंगी. वाडा अजून साफ करायचा आहे. तो आता करू. सुयोग इकडे वांगी काढतायत. झालेत तेवढी. आणि फुलं पण बघताय बरीचशी आहेत अजून. बकरीना पण लागले भूक. तर चला तुम्हाला ना वांग्यांची फुलं दाखवते किती आलीत ती. हे बघा, भरपूर फुलं आहेत. म्हणजे वांगी पण अजून भरपूर यायच्या बाकी म्हणजे येतील. त्यांना टाळा आणायचा आहे ना.
मिरच्या पण आता लागलेत, पण अजून लहान आहेत, जरा मोठ्या होऊन दे. इकडे येतात. ही पांढरी फुलं आहेत ती मिरचीची. तर एवढी मोठी वांगी काढलीत, पण ती पण आता एकांना द्यायची आणि बाकी आहेत त्या छोट्या छोट्या. आता वाजलेत 11:30 आणि आम्ही निघालोय बाहेर जायला. तर यायला बराच उशीर होणार आहे. पुरं पण आपली आतमध्ये आली आहेत, त्यांना पाण्याची वगैरे सगळी सोय केली आणि आम्ही आता निघालो. आजचं बहुतेक खाणं बाहेरच होईल, बघू कसं काय ते. तुला मी घरात ठेवण्यासाठी घ्यायला आली तरी बघा वाटेतच कशी लोळती, आमच्या जायच्या वाटेतच. माऊ चल घरात, चल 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 घरात चल, घेऊन जाईल कोणतरी तुला, चल चल. आहे मैत्री पेट्रोल पंप आणि इथे आम्ही गाडीचा टायर चेंज करतोय. एक आम्ही आधीच केला होता, खाली त्याला किती महिने झाले? 2 महिने झाले आणि दुसरा करायचा होता तो आता करतोय. त्याच्यानंतर अजून पुढे पुढे काम आहे. टायर बदलून झालाय आणि आता पेट्रोल भरणार आम्ही. हा बघा, त्या 1:45 वाजत आले. अजून पुढे ना आम्हाला बरीचशी कामं आहेत. तर आम्ही इथे एक असं नवीन जागा आहे जेवण्यासाठी, म्हणजे सगळंच मिळतं, व्हेज नॉनव्हेज नाश्ता वगैरे. तर तिकडे आम्ही आलो आहे. आता देवरुखातच आहे. काय आहे ना, काव्या ना, काव्या खानावळ असं आहे, म्हणजे घरगुतीच आहे. तर बघूया आपण टेस्ट कशी इकडची. आणि आम्ही खूपच लवकर आलो आहे, त्यामुळे काही एवढी गर्दी नाही आहे, पण छान आहे, नवीनच आहे. आता जेवण बघूया आपण कसं आहे ते. इकडे ना त्यांचं किचन रूम आहे, परवानगीशिवाय आत येऊ नये. आणि इथे बघा, आवडल्यास लोकांना सांगा, कमी पडल्यास आम्हाला सांगा. काय बोलताय? शिवाजी चौकच्या इथे आतमध्ये गल्ली जाते. मी पण फर्स्ट टाइमच आलोय, तर म्हटलं आता काय नाश्ता वगैरे करण्यापेक्षा जेवूनच घेऊया. त्यामुळे आम्ही 2 थाळी मागवले व्हेज. आता बघूया थाळीमध्ये काय काय येतं. इकडे आमचं ताट आलं आहे. भेंडीची भाजी, फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी आहे, वरण आहे, ताक आहे, चपाती आहे, पापड आहे, लोणचं आणि सलाड. सेम मेनू. आता आम्ही जेवून घेतो. जेवण आम्ही सगळं संपवलं आहे आणि जेवण छान होतं. सुयोगचा ताट हे बघा, चक्काचक. मी त्या भाजीबरोबरच भात खाल्ला म्हणून माझं वरण राहिलेलं. तर हे बघा, इथे आहे पोस्ट ऑफिस आणि स्वामी स्वरूपानंद सहकारी पतसंस्था त्याच्या बरोबर समोरच आहे काव्या खानावळ. आलो आता बियाणांच्या दुकानामध्ये. तर कलिंगडचं घेतलं, अजून बरंचसं घ्यायचं आहे. मिरची आणि नाही तेवढंच ना, कारलं, पारोसा, हा मग कारलं. तर हे बघा, आम्ही एवढं बियाणं घेतलं. इकडे आम्ही चणे आणि वाटाणे घेतो, शेंगदाणे पण घेतो, पण त्याच्याने आम्हाला पित्त होतं आणि चांगलं भेटतं सर्व. इकडे ना समोर आम्ही हे घेतलं, बियाणं घेतलं आणि त्याच्याच इकडे अपोजिट साईडला हे चण्याचं वगैरे. ते बघा, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि ह्याच्या समोरच ते हॉटेलमध्ये आपण गेलो होतो. आणि हे दुकानाचे ओनर आहेत. मी याची खरेदी केली आहे धाडीची. आणि बघा, आपल्या लक्ष्मीला घेतलं हा बेल्ट नाही म्हणताय ना गळ्यातलं. तर म्हणजे बेल्ट बघायचा होता, पण हे घेतलं आणि आतून घेतलं याच्यात. दुकानाचे मालक प्रज्ञा आता इकडे गेले मन्यारमध्ये, आणि ती आली की पहिली इकडे जाणारच काय नाही काय घ्यायला. आपले काका देवळ्यातले आले, आंबरे, कृषिकेचे वडील.
किंवा इकडे काहीतरी घेते ती. ती आली की पहिली इकडे जाणारच, काय नाही काय प्रत्येक ट्रिपला काय ना काय घेतच असते. इकडे गाडी आता आपली रिपेरिंगला टाकली मी, कारण गाडीचा खूप एकदम मेंटेनन्स जास्त आहे, काम खूप निघाले गाडीचं आपल्या. सगळं इकडे खोलून ठेवलं आहे. इकडे पण काम आहे. मी थोडंसं चहा खूप कमी घेते ना, मला नको. तो गेले होते गाडीचं काम करायला, ते आता केवढ्या तासाने आले, तोपर्यंत मी इथे कल्पना इकडे बसलेली. बघा भरपूर दिवसांनी आले आमचं प्रेम. भरपूर दिवसांनी आले. मग घेऊन खाली चहा, आता परत बस ये ना अजून दोन. आदिती बाय. आणि येऊन मला बराच तास झालेत. अद्वैत अरे बाय बाय. ही ड्रॅगन फ्रूटची रोपं लावलीत अद्वैतनी. आता मोठी झाल्यावर मग परत बघू आपण. आता चालू आहे घरी आणि आज पूर्ण दिवस गेला. जास्त करून यांच्या गाडीचं काम होतं, यांच्या म्हणजे आमच्या गाडीचं काम होतं, त्याच्यातच बराच वेळ गेला. त्यामुळे बघा आता काळोख झालाय बाहेर. त्याला माऊला पहिला भात घातला, केली माऊ. इकडे ये, पण गळ्यात घालूया ये. घाबरते ती वाचतंय ना. घाबरते कशाला? तुला गाडला बांधलंय ना, तिला बांधलंय ना. तिला नाही ना, म्हणून ती तशी करते. लूज आहे ना. चावायचं नाही ना, तुला बांधलंय ना, तर तिला बघा. आमची लक्ष्मी कशी दिसते. घट्ट झालं का? हो नाही ना, बरोबर. चावू नको चिंगी. या इकडे ये. चिंगीला नवीन वाटते काय ते. हा पट्टा काढून टाकायला पाहिजे. तो काढूया. असाच बांधलेला आहे तो. नाही, लूज आहे तो डोक्यात पण काढू काय बघ सुटतोय काय. आहे ना गळ्या मोठी झाली का. चिंगीला आहे ना पूर्ण रेडचा बेल्ट बघायला पाहिजे, तिला चांगला वाटेल ना. ब्लॅक अँड व्हाईट आहे ना ती. हा, दात लावते ती. हे असं करत राहायचं तिला, मग आवडतं. आता दुरी द्यायला पाहिजे त्यांना. होय, थंडी पडते ना, नाकातून सगळं गळणं. थांब ग चिंगी 2 मिनिटं. चिंगीला ना ओरडल्याशिवाय ऐकत नाही. थांब काढतो येते. निघाल. आपण आता काय होतं नवीन तुला जरा अजून डार्क कलर हवा होता ना. आता ती असं खेळणार ना, त्यावेळी आवाज येतो त्या मुरूंचा. आता उड्या मारा तू, लक्ष्मीला नवीन आहे. होय. आणि आम्ही बियाणं पण बघा केवढी आणली. दुकानात मी दाखवलीच तुम्हाला, पण आता पण एकदा दाखवते काय काय आणले ते. ह्या वेळेला ना जरा एक्स्ट्रा पण आणले नवीन. तर इथे बघा आम्ही
लाल माठ हिरवा माठ जास्तच आणलाय जरा. एका टायमाला काय आपण एवढा सगळा पेरत नाही, अर्धा अर्धा पेरणार रोज. हा आहे मुळा, तो पण एक जास्तच आणलाय. हा आहे भोपळा, पालक. पालक आम्ही ह्या टायमाला आणलंय कारण की ना आमच्या शेजारी काका होते ना घेत, तर त्यांना मी विचारलं की पालक आपल्याकडे होतो का, तर ते बोलले की छान होतो, म्हणून मी आपलं घेऊन बघितलंय. ते आपण पण ट्राय करूया. आणि हा पालक आहे तो हे करायचा आहे, उकळून नाही काढायचा आहे, कटिंगचा पालक आहे. हो. म्हणजे कट करायचा आणि मग पुन्हा तो उगवतो खालून. त्याच्यानंतर हे वालीची शेंग आणली. हे आणलंय कलिंगड, कारलं, धणे आणलेत आणि हे आणलंय शेवगा, म्हणजे ड्रमस्टिक. हे काय म्हणतात त्याला, ड्रमस्टिक असं म्हणतात. डांबे डांबे हे आपल्याला रोपं पहिली तयार करायची पिशवीमध्ये आणि तयार नंतर मग करायची. झाड हे करायचं त्याचं. म्हणजे आपण मिरचीची रोपं वगैरे कशी तयार करतो तशी ही रोपं. तर हे पण आम्ही एक ह्या वेळेला नवीन आणले आणि पालक नवीन आणले है ना. बाकीचं काय आपण सगळं आणतोच. आणि भोपळा तर आम्ही पावसाळी घातलं होतं, पण आता आम्ही बघतोय ह्याच्यामध्ये हिवाळ्यामध्ये बघूया येतोय काय, कारण आपण पावसाळ्यात जो घातला होता ना तो काय आपला फेल गेलाय. नाही आला होता पण ते पक्षी खात होते. हा फेल गेला म्हणजे फुलं भरपूर आलेली पण ते पक्षी काही ठेवायचे नाही. एवढा एवढा भोपळा झाला की खाऊन टाकायचं. आता उद्याचा दिवस तर नाही होणार, उद्या इलेक्शन आहे. आमच्याकडे 20 तारीख इलेक्शन आहे, सगळीकडेच आहे उद्या इलेक्शन. त्यामुळे उद्या काही दिवसभर कामं नाही, परवापासून सगळं स्टार्ट, बॅक टू रुटीन. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते, कारण आज ना दिवसभर बाहेर होतो, गाडीचं काम होतं ना, त्यामुळे बराच वेळ गेला. कारण ते सगळं सर्व्हिसिंग वगैरे जास्त दिवस केली नव्हती गाडी, तर ते आतले सगळे पार्ट वगैरे थोडेफार खराब झालेले, तर ते पण सर्व काय म्हणजे काय काय त्यांनी केलं ते मला काय एवढं गाडीचं माहिती नाही. आणि दुपारी तर आम्ही बाहेरच जेवलो. कल्पनाताईकडे पण ना खूप दिवसांनी आम्ही गेलो आहे, कारण ती तिच्या कामात बिझी असते, आम्ही आमच्या कामात, त्यामुळे आमचं भेटणं होत नाही. ती येते इकडे पण ते घाईघाईतच वगैरे, आणि आम्ही तिथे गेलो तर तिच्या घरी वगैरे जाणं नाही झालं आता एवढ्या दिवसात. आज म्हटलं सुयोगचं काम होतं तर त्यांनी मला तिथे सोडलं आणि ते 2-3 तास गेले ना तुमचे तिकडे काम करत राहिलेले. आणि आम्ही ना नेमकं आज बाहेर जेवून गेलो, तर ओरडत होती की बाहेर कशाला जेवण आलात, म्हणजे जेवण कशाला आलात, इकडे येऊन का नाही जेवलात वगैरे. तर म्हटलं ठीक आहे आता, काय तिला काही सांगून वगैरे असं गेलो नव्हतो ना आम्ही. तर आता मग सकाळी मी भात लावला होता, तो आता मी फक्त फ्राय करणार आहे आणि आम्ही खाणार. फ्राय भात जरा बरा वाटतो म्हणून. तर चला भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत